मी फोटो मार व्हिडिओ काढी फोटो मार रे तुम्ही मारू ना होय फोटो मारू ना जसं लाईव्हात पहिली पाठ बघल्या मी झाली लाकडू उकल तू कोण दे काय गो भाई बघ तुला आता येला तिला कोण लागली हे बाई बघू दे आपलाच भूमी आता तू किती जण बघू आणि मसाला घेतला हे ताबा काढतो शेवटी उल्यामध्ये हा